विद्यार्थी मित्रांनो, आपण नव्या प्रकरणाला सुरुवात करणार आहोत. आपले नवे प्रकरण आहे डिस्काउंट अँड कमिशन. तत्पूर्वी डिस्काउंट म्हणजे काय आणि कमिशन म्हणजे काय समजून घेण्याच्या आधी आपण मागच्या वर्षी शेकडेवारीच्या संदर्भात काही प्रकरण बघितलेलं आहे त्याची उजळणी करूया. आता यासाठी उदाहरण दिलेलं आहे 12/100 किती पर्सेंट आहे तर त्याला आपण 12% असे म्हणतो. आता 12% आपल्याला 12 या पद्धतीने सुद्धा लिहिले या तुलना म्हणतो आपण पर्सेंटेज किंवा टक्केवारी मराठीमध्ये. 47% मीन्स 47/100. थर्ड एक्झाम्पल 86%. 86% मीन्स 86/100. बघा 4% ऑफ 300 म्हणजे 300 4% आपल्याला काढायचे आहे. मीन्स 300 × 4/100. 4% असल्यामुळे 4/100 येते 1 2. हे 1 आणि 2 हे 0 गेट्स कॅन्सल होते. सो 3 × 4 = 12 म्हणजे 4% ऑफ 300 आपल्याला 12 मिळतात. आता 15% ऑफ 1700 किती येईल बघा. सो 1700 × 15% इज 15/100. 0 0 2 0 गेट्स कॅन्सल. सो 17 × 15 15 7 5 10 15 15 + 10 25 255 आपल्याला मिळतात. बघा आता डिस्काउंट म्हणजे काय ज्याला मराठीमध्ये आपण सूट असं म्हणतो. बघा बऱ्याच वेळेस दिवाळीच्या वेळेस मोठमोठे सेल लागलेले असतात, त्या ठिकाणी मोठमोठे बोर्ड लावलेले असतात आणि आपल्याला भव्य सूट, मोठा डिस्काउंट, बंपर सूट अशा प्रकारचे शब्द आपल्याला बाजारामध्ये ऐकायला मिळतात. आता सूट म्हणजे काय तर ऍक्च्युअल ती जी प्राईस असते एखाद्या वस्तूला त्या ठिकाणी जो टॅग लावलेला असतो त्या टॅग प्राईजला आपण मार्क प्राईज असं म्हणतो. मराठीमध्ये ज्याला आपण छापेली किंमत असं म्हणतो. मग जी टॅग प्राईज असेल सो इट इज कॉल्ड एज अ मार्क प्राईज. पण डिस्काउंट म्हणजे काय तर द रिड्यूस मार्क प्राईज इज कॉल्ड डिस्काउंट. जो शॉपकीपर असतो जो आपल्याला काहीतरी डिस्काउंट देतो आणि आपली किंमत तो कमी करून देतो वस्तू तिला आपण डिस्काउंट असं म्हणतो. मग सेलिंग प्राईज म्हणजे काय तर सेलिंग प्राईज म्हणजे मार्क प्राईज मायनस डिस्काउंट. जी छापील किंमत असेल त्या छापील किमतीमधून जो डिस्काउंट आपला वजा होईल त्याला आपण सेलिंग प्राईज असं म्हणतो. सो डिस्काउंट इक्वल्स टू एमपी मीन्स मार्क प्राईज मायनस एसपी. एसपी मीन्स सेलिंग प्राईज. इफ द परसेंटेज ऑफ डिस्काउंट एक्स दे एक्स अपॉन 100 इक्वल्स टू डिस्काउंट गिवन अपॉन मार्क प्राईज. या सूत्राने आपण परसेंट डिस्काउंट हा काढू शकतो आणि जो परसेंट डिस्काउंट असेल तेवढा लेस करून आपण ती किंमत त्या दुकानदाराला देत असतो.